Good morning all. Next we have to see formulation of different parental products. So different parental products like injectables, then sterile powders, lifelike powders, suspension, emulsions are prepared depending upon the type of physicochemical properties of your drug substance. So we have to see how different parental products are formulated. So first of all, injection. So injection is a solution basically. So injections are sterile solutions formulated by dissolving the active ingredient along with excipient in suitable vehicle like water for injection or other non-aqueous base or mixture of both. So it is basically a solution. So solution कसं prepare करता तुमचा drug घेणार त्यात ingredient टाकणार इंडिडेंट घेणार आणि ते तुमच्या व्हेकलमध्ये टाकणार. आता इथं फक्त एक महत्त्वाचं म्हणजे ही सगळी प्रोसेस तुमची स्टरल कंडिशनला प्रोसेस तुमची कॅरी आउट होईल बरोबर. सो दीज आर बेसिकली सोल्युशन्स एपीआय अलॉंग विथ एक्सिपिएंट इट्स डिझॉल्व्ड इन सुटेबल व्हेकल. व्हेकल आपण बघितले तर ऑलरेडी वॉटर असेल, ॲक्युअस व्हेकल असेल, वॉटर फॉर इंजेक्शन, स्टरल वॉटर फॉर इंजेक्शन ऑर नॉन ॲक्युअस व्हेकल्स लाईक ऑइल्स अँड अदर व्हेकल्स. So by using these the solutions are prepared. The injection should remain stable in order to deliver a homogeneous dose whenever withdrawal is made from the container. So foremost requirement for any type of injectable product is its stability. So it should be stable over a period of time so that when it is delivered to the patient, it would be stable and a homogeneous dose will be delivered to the patient. And following additives are used for the formulation injection. So what are the additives which are generally used along with API for the formulation of injection are vehicle. Like we have already seen aqueous and non-aqueous vehicle. In that aqueous vehicle we have seen water for injection, sterile water for injection, and non-aqueous vehicle like oils and other alcoholic preparation, alcoholic vehicles. So different ingredients used are along with API. API is your main ingredient. Vehicle, active ingredient, and additives like antimicrobial agent, antioxidant, co-solvents, buffers, chelating agents, tonicity adjusting agents, etc. These additives we have already seen. Okay, we have already seen these additives, different types of additives which are used for the production of parenteral product. Then next is sterile powders. Due to instability in water, many drugs are formulated as drug powders to the reconstituted prior to the administration. का जर तुम्ही एखादा ड्रग घेतला आणि तो जर वॉटरमध्ये इनस्टेबल असला तर काय करावं लागतं, मग त्याचं कन्वर्जन आपल्याला पावडर म्हणून डायरेक्ट यूज करावं लागतं बरोबर. तर ड्यू टू इनस्टॅबिलिटी इन वॉटर मेनी ड्रग्ज आर फॉर्म्युलेटेड ॲज ड्रग पावडर्स टू बी रिकन्स्टिट्युटेड प्रायर टू द ॲडमिनिस्ट्रेशन. दॅट इज पेनिसिलिन्स, बार्बिच्युरेट्स, बेन्झोकेन. सो दीज आर दी सम ड्रग्ज विच आर हॅविंग स्टॅबिलिटी प्रॉब्लेम विथ वॉटर. सो दीज drugs or these APIs are formulated as sterile powders, formulated as sterile powders which are used as powder for reconstitution. Now what mean by powder for reconstitution? So powders for reconstitutions are the powders which are meant to be converted into solution form just before the administration. तुम्ही जर डॉक्टर कडे वगैरे बघितलं असेल कधी किंवा माहित असेल तुम्हाला, तर व्हायल मध्ये पावडर प्रेझेंट असते, त्या व्हायल बरोबर तुमचा वॉटर फॉर इंजेक्शन किंवा स्टरल वॉटर फॉर इंजेक्शन असतं. आणि तुम्हाला जेव्हा पेशंटला जेव्हा तो ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन करायचा असतो तेव्हा डॉक्टर फिजिशियन काय करतो, ते वॉटर जे येते त्या पावडरमध्ये टाकतो, शेक करतो. ते पावडरमध्ये वॉटर टाकून शेक करणं ही जी प्रोसेस, याला म्हणतात रिकन्स्टिट्युशन. आणि त्या पावडरला म्हणतात पावडर फॉर रिकन्स्टिट्युशन. ओके, स्टरल वॉटर फॉर इंजेक्शन इज सप्लाइड विथ ड्राय पावडर्स टू मेक सोल्युशन ऑर सस्पेन्शन फॉर इंजेक्शन. द ऑप्टेन सोल्युशन सस्पेन्शन शुड मीट ऑल द रिक्वायरमेंट्स ऑफ सोल्युशन सस्पेन्शन फॉर पॅरेंटल. Reconstituted solutions can be given by IV or IM route. However, suspension is forbidden by IV route. बघा, सोल्युशन जर असेल रिकन्स्टिट्युटेड तर ते आय व्ही किंवा आय एम रूट, दॅट इज इंट्राव्हेनस किंवा इंट्रामस्क्युलर रूटने देऊ शकतं सोल्युशन जर असेल तर. पण सस्पेन्शन जर असेल तर सस्पेन्शन जनरली दिलं जातं तुमचं आय एम रूटनी, आय व्ही रूटनी सस्पेन्शन देण्याला तुम्हाला फॉरबिडन आहे. का? तर आय व्ही सस्पेन्शनमध्ये ऑफकोर्स पार्टिक्युलर मॅटर राहणार आहे, आय व्ही रूटने दिलं तर तो प्रॉब्लेम येऊ शकतो. सो दिस इज व्हॉट अबाउट स्टरल पावडर्स विच आर रिकन्स्टिट्युटेड बिफोर ॲडमिनिस्ट्रेशन. देन देर आर व्हेरियस मेथड्स फॉर प्रिपरेशन ऑफ स्टराईल ड्रग पावडर्स. सो देर आर व्हेरियस मेथड्स फॉर प्रिपरेशन ऑफ पॅरेंटल स्टराईल पावडर्स लाईक स्टराईल रिक्रिस्टलायझेशन, लायोफिलायझेशन अँड स्प्रे ड्राईंग. So what mean by sterile recrystallization, lyophilization, spray drying? So first of all, sterile recrystallization.
So sterile crystallization, the drug is dissolved in a solvent and the obtained solution is sterilized through 0.22 micrometer membrane filter. A sterile anti-solvent is then added to crystallize the drug particles, which is then filtered and dried aseptically. Advantage of this method are that it is flexible and economical method. So this method simply involves dissolving your drug product into the solvent, and after dissolving that drug product into the solvent, filter out the solution through 0.22 micrometer membrane filter. After that, add anti-solvent. Due to addition of anti-solvent, the drug will get crystallized, and due to this process is carried out at in aseptic condition. After that recrystallization, drug product is filtered and dried aseptically. Second method is lyophilization. So lyophilization is a process of taking apart liquid from solid substance from solution by freezing and evaporating the ice under vacuum. So lyophilization is basically a process through which a water content of the drug product is reduced by providing vacuum. By using sterile techniques, the drug solution is filtered into the sterile trays and kept aseptically into the freeze dryer. So freeze dryer is used for the production of lyophilized product. After keeping the drug in freeze dryer at minus 50 degrees Celsius, drying in vacuum is carried out to separate the drug powder. So for separation of drug powder, the product is kept into the freeze dryer at minus 50 degrees Celsius and vacuum is applied, and due to application of vacuum, the product or the water is easily evaporated without increasing temperature. And as water can be removed at very low temperature, thermoliable substance can be made by this method. So thermoliable substances can be converted into sterile powders by using lyophilization method. Next method is spray drying. Again, the spray drying involves spraying of solution of a drug into the hot chamber where it comes in contact with hot air for a fraction of second, where because there is formation of droplet, hence water is converted into vapor form very fastly, very quickly, and drug powder is obtained. So the solution of the drug is sprayed into the dry chamber where it comes in contact with hot steam of sterile gas. Temperature is 80 to 100 degrees Celsius, where water is evaporated very quickly. This method is simple, economical, scalable, and faster. The advantage of spray drying is that it is simple method, economical method, scalable. Scalable means this method can be applied for 1 kg, 10 kg, 100 kg, 1000 kg, or more amount of solution. And it is fast method. And coating of particles during drying process can prolong release. So this process already we have seen in tablet coating spray drying. Then how this powder is reconstituted? Once we have prepared the powder, then how this powder is reconstituted when it is to be injected into the patient? So procedure for reconstitution. So use alcohol swab to clean the rubber diaphragm of the medication vial and the diluent vial. So there are two vials. In one vial, dry powder is present, and in another vial, sterile water per injection is present. So you have to first, by using alcohol swab, clean the rubber diaphragm of the vials so that any kind of contamination can be avoided. Then unpack the desired syringe, pull the plunger to fill the barrel with air equal to the desired amount of diluent. Inject the air into the vial of water for injection to create positive pressure and ease withdrawal. बघा काय करायचे, पहिल्यांदा तुमची जी नवीन सिरिंज राहील ती घ्यायची, त्याच्यातून तुमचा जो प्लंजर तो मागे ओढून त्याच्यावर एअर भरायची, कशामध्ये, तुमच्या प्लंजर मध्ये किंवा सिरिंज मध्ये, आणि ती सिरिंज काय करायची, नंतर मग वॉटर फॉर इंजेक्शनची जी वायर राहील त्याच्यामध्ये इंजेक्ट करायची आणि इंजेक्ट करून रिलीज करायचे. रिलीज केल्यानंतर तुझं वॉटर फॉर इंजेक्शन आहे त्या सिरिंज मध्ये, त्यानंतर काय करायचं, परत प्लंजरने फिल करून घ्यायचं. इनवर्ट द वायल अँड विथड्रॉ द डिझायर्ड अमाऊंट ऑफ वॉटर फॉर इंजेक्शन. Inject the water for injection into the medication vial and withdraw the syringe and needle. एकदा का तुम्ही water for injection हे
रिकन्स्टिट्यूटेड पावडर आहे त्याच्यामध्ये तुम्ही ऍड केलं का ते शेक करायचे, शेक करून डिझॉल्व करायचे आणि नंतर सिरिंजमध्ये परत विड्रॉ करायचे. तर या पद्धतीने वॉटर फॉर सॉरी वॉटर फॉर इंजेक्शन किंवा स्टरल वॉटर फॉर इंजेक्शन तुम्हाला रिकन्स्टिट्यूटेड पावडरची जी व्हायरल त्याच्यामध्ये ॲड करायची आणि ॲड करून शेक करून ती जी पावडर आहे ती स्टरल वॉटर फॉर इंजेक्शनमध्ये डिझॉल्व करायची. अँड आफ्टर डिझॉल्विंग दॅट स्टरल वॉटर फॉर इंजेक्शन इज स्टरल वॉटर सॉरी आफ्टर डिझॉल्विंग दी पावडर फॉर रिकन्स्टिट्यूशन इन टू वॉटर फॉर इंजेक्शन और स्टरल वॉटर फॉर इंजेक्शन यू हॅव टू विड्रॉ द पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ डोस और सॉरी या केसमध्ये पर्टिक्युलर अमाऊंट ऑफ डोस विड्रॉ करावं लागत नाही. जर तुम्ही एकदा का पावडर फॉर इंजेक्शन रिकन्स्टिट्यूशन ही रिकन्स्टिट्यूशन केली त्यात वॉटर टाकलं का तुम्हाला पूर्णच्या पूर्ण ते लिक्विड काय करावं लागेल सोल्यूशन ॲट अ टाइम यूज करावं लागेल बरोबर. डबल डबल तुम्हाला यूज करता येणार नाही किंवा फिजिशियन डबल डबल यूज करू शकत नाही कारण ते ऑब्विस आहे ही जी पावडर राहणार आहे वॉटरच्या प्रेझन्समध्ये काय तुमची अनस्टेबल आहे. मग ते स्टॅबिलिटी प्रॉब्लेम आपण अवॉइड करण्यासाठी दोन्ही सेपरेट पॅक करतोय. मग एकदा का ते मिक्स झालं का तुम्ही सगळं सगळं काय करावं लागेल ते यूज करावं लागेल. देन नेक्स्ट टाईप ऑफ पॅरेंटल प्रोडक्ट इज इमल्शन. ऑब्विसली दो टू टाईप्स ऑफ इमल्शन आर देअर ॲज वी हॅव ऑलरेडी स्टडीड ओ बाय डब्ल्यू इमल्शन डब्ल्यू बाय ओ इमल्शन. डेफिनेशन ऑफ इमल्शन इमल्शन इज अ बायोफिजिक सिस्टम कंटेनिंग वन लिक्विड डिस्पर्स इन अनदर लिक्विड ॲज ग्लो फ्युल्स विच इज मिसिबल विथ द इमिसिबल विथ द फर्स्ट अँड मेड मिसिबल बाय द हेल्प ऑफ युअर इमल्सिफाईंग एजंट्स. सो दीज आर द बायोफिजिक सिस्टम्स कंटेनिंग ऑइल अँड लिक्विड अँड मेड मिसिबल विथ द हेल्प ऑफ इमल्सिफाईंग एजंट. इमल्शन्स आर बेसिकली ऑफ टू टाईप ओ बाय डब्ल्यू टाईप अँड डब्ल्यू बाय ओ टाईप. देन अ थर्ड कंपोनंट इज ॲडेड टू स्टॅबिलाइज द सिस्टम नोन ॲज इमल्सिफायर ॲज द टू कंपोनंट लिक्विड्स आर इमिसिबल विथ वन अनदर. सो इमल्सिफायर ॲड केलं जातं. ड्रॉपलेट साईज ऑफ पॅरेंटल इमल्शन रेंजेस फ्रॉम 0.1 to 5 मायक्रोमीटर इन डायमीटर विथ स्ट्रिंजंट स्टरिलिटी कंट्रोल. सो वॉट इज द ड्रॉपलेट साईज ऑफ इमल्शन. सो इफ द इट इज ओ बाय डब्ल्यू इमल्शन और डब्ल्यू बाय इमल्शन वेदर इट इज ऑइल डिस्पर्स इन वॉटर और वॉटर डिस्पर्स इन ऑइल द ड्रॉपलेट साइज ऑफ ग्लोब्यूल साइज इज कंट्रोल्ड इन बिटवीन द 0.1 to 5 मायक्रोमीटर अंडर स्ट्रिक्टली स्टराइल कंडिशन्स. इनिशियली पॅरेंटल इमल्शन्स आर डेव्हलप टू सर्व एज अ इंट्राव्हेनस सोर्स ऑफ बोथ कॅलरीज अँड इसेन्शियल फॅटी ऍसिड्स. सो इसेन्शियल फॅटी ऍसिड्स लाईक और इंजेक्शन्स ऑफ ऑइल सोल्युबल व्हिटॅमिन्स. ओके ऑइल सोल्युबल व्हिटॅमिन इंजेक्शन्स आर प्रिपेअर्ड इन द फॉर्म ऑफ इमल्शन्स. सो ॲडव्हान्टेज ऑफ पॅरेंटल इमल्शन्स इन्वॉल्व्स रिडक्शन इन पेन इरिटेशन अँड थ्रम्बोफ्लेबायटीस. सो थ्रम्बोफ्लेबायटीस आय टीस मीन्स इन्फ्लामेशन. सो थ्रम्बोफ्लेबायटीस इन्वॉल्व्स इन्फ्लामेशन ऑफ युअर वेन्स. इम्प्रूव स्टॅबिलिटी अँड सोल्युबिलिटी ऑफ क्लॅरिथ्रोमायसिन ऑल ट्रान्स रेटिनोइक ॲसिड अँड सोडियम फिनोबार्बिटॉल. देन टार्गेटेड ड्रग डिलिव्हरी सिस्टीम कॅन बी अचीव्ड बाय युझिंग दिस टाईप ऑफ इमल्शन. देन इंजेक्टेबल इमल्शन कंपोनंट्स. सो लिपिड्स लाईक सोयाबीन ऑइल सॅफ्लॉर ऑइल सिसम ऑइल कॅस्टर ऑइल कोकोनट ऑइल ट्रायब्युटिरिन व्हिटॅमिन ई अँड अदर अप्रूव्ह लिपिड्स. देन इमल्सिफायर कोणकोणते यूज केले जातात बघा लेसिथिन म्हणून पॉली इथिलिन ग्लायकॉल मॉडिफाईड फॉस्पेटिडिल इथेनोलामाइन दॅट इज पी जी पी फ्लोरिनिक एफ68. दीज आर द इमल्सिफायर विच आर जनरली यूज इन द फॉर्म्युलेशन ऑफ पॅरेंटल इमल्शन्स. देन ॲक्युअस फेज वॉटर फॉर इंजेक्शन इज यूज एज ॲक्युअस फेज. देन लिपिड्स वेरियस लिपिड्स आर यूज ऑइली फेज. देन अँटीऑक्सिडंट्स आर यूज लाईक अल्फा टेकोपरॉल अस्पॉरिक ॲसिड अँड डे फेरॉक्झिमाइन मिसायलेट. दीज आर द अँटीऑक्सिडंट्स विच आर यूज इन द प्रिपरेशन ऑफ इंजेक्टेबल इमल्शन. देन अँटीमायक्रोबियल एजंट्स लाईक सोडियम बेंजोएट अँड बेंझिल अल्कोहोल. देन टोनिसिटी मॉडिफायर लाईक ग्लिसरॉल सॉर्बिटॉल झायलिटॉल अँड सोडियम क्लोराईड विच आर यूज ॲज अ टोनिसिटी मॉडिफायर. देन मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस. नाव द मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस इज सेम ॲज दॅट ऑफ नॉर्मल इमल्शन बट दिस मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेस इज कॅरीड आउट अंडर स्ट्रिक्ट कंडिशन्स. सो वॉटर सोल्युबल इनग्रेडियंट्स आर डिझॉल्व इन ॲक्युअस व्हेकल वाईल ऑइल सोल्युबल इनग्रेडियंट्स आर डिझॉल्व इन ऑइली फेज. फॉस्फेटाइड्स लाईक इमल्सिफायर्स कॅन बी डिस्पर्स इन आयदर ऑइल ऑर ॲक्युअस फेज. तुमचे जे वॉटर सोल्युबल इन्ग्रेडियंट ते वॉटरमध्ये डिझॉल्व करा ऑइल सोल्युबल इन्ग्रेडियंट ते ऑइलमध्ये डिझॉल्व करा आणि त्यानंतर इमल्सिफायर जे आहे तुमचे ते इमल्सिफायर दोघांमधून एका कंपोनंटमध्ये ऑइलमध्ये किंवा ॲक्युअसमध्ये ॲड करा. अंडर कंट्रोल टेम्परेचर अँड ॲजिटेशन युझिंग हाय शेअर मिक्सचर्स द लिक्विड फेज इज देन जनरली ॲडेड टू द ॲक्युअस फेज टू फॉर्म होमोजेनियसली डिस्पर्स कोर्स इमल्शन.
देन नेक्स्ट इज अ सस्पेंशन. सो एज डेफिनेशन ऑफ सस्पेंशन, पैरेंटल सस्पेंशन आर हेटरोजीनियस सिस्टम वेयर इनसोल्युबल ड्रग पार्टिकल्स आर डिस्पर्स इन सुटेबल लिक्विड लिक्विड व्हीकल. सस्पेंशन में रिक्वायर रीसस्पेंशन प्रोसेस टाइम टू टाइम बिफोर एडमिनिस्ट्रेशन. चेक करावं लागतं सस्पेंशन बरोबर, टू फॉर्म टू गेट अ युनिफॉर्म डोसिंग. दे आर ऍडमिनिस्टर्ड बाय आयदर सबक्युटेनियस, दॅट इज SC, ऑर इंट्रामस्क्युलर रूट, दॅट इज IM रूट. ॲडव्हान्टेज ऑफ पॅरेंटल सस्पेन्शन, सस्पेन्शन प्रूव आयडियल डोसेज फॉर्म फॉर ड्रग्स विच आर इनसोल्युबल कन्व्हेन्शनल सॉल्व्हंट्स. सो कन्व्हेन्शनल सॉल्व्हंट्समध्ये ते ड्रग्स इनसोल्युबल आहेत, त्या सबस्टांचं किंवा त्या ड्रग्सचं सस्पेन्शन तुम्हाला फिलअप करण्यासाठी, तुम्ही फॉर्म्युलेशन करण्यासाठी सस्पेन्शन यूज करू शकतो. देन सेकंड इज हायड्रोलिसिस अँड ऑक्सिडेशन इज लेस ॲज ड्रग इज प्रेझेंट इन सॉलिड फॉर्म. फॉर्म्युलेशन ऑफ कंट्रोल रिलीज ड्रग इज पॉसिबल. इलिमिनेशन ऑफ हिपॅटिक फर्स्ट पास इफेक्ट इज पॉसिबल. सो दीज आर सम ॲडव्हान्टेजेस ऑफ पॅरेंटल प्रोडक्ट. देन फ्लॉक्युलेटिंग ऑब्लिक सस्पेंडिंग एजंट्स. सो देन फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंट. सो वॉट आर द डिफरंट इनग्रेडियंट्स विच आर यूज इन द फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंट ऑफ सस्पेन्शन. सो बेसिकली द फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंट ऑफ सस्पेन्शन इज सेम ॲज दॅट ऑफ नॉर्मल सस्पेन्शन. ओके, लाईक फ्लॉक्युलेटिंग अँड सस्पेंडिंग एजंट्स. सो सर्फॅक्टर्स लाईक लेसिथिन, पॉलिसॉर्बेट 20, पॉलिसॉर्बेट 40, पॉलिसॉर्बेट 80, क्लोरिनिक F68 आर यूज फॉर द फॉर्म्युलेशन ऑफ सस्पेन्शन. देन हायड्रोफिलिक कोलाइड्स लाईक सोडियम CMC, एकेशिया, जिलॅटिन MC, दॅट इज मिथाइल सेल्युलोज PVP, दॅट इज पॉलिव्हिनिल पायरोलिडिन. देन इलेक्ट्रोलाइट्स दॅट इज पोटॅशियम सोडियम क्लोराईड, पोटॅशियम सोडियम नायट्राइट, पोटॅशियम सोडियम ॲसिटेट. देन नेक्स्ट इज अ वेटिंग एजंट्स. सो वेटिंग एजंट्स आर बेसिकली यूज फॉर इंडक्शन ऑफ वेटिंग ऑफ पार्टिकल्स. सो सम सबस्टन्सेस आर सच दॅट दे आर अनेबल टू गेट वेट बाय द व्हेकल बिकॉज ऑफ हाय सर्फेस एनर्जी. हे टू रिड्यूस द सर्फेस टेन्शन अँड टू इन्क्रीज द कॉन्टॅक्ट अँगल, टू रिड्यूस द कॉन्टॅक्ट अँगल बिटवीन द सर्फेस ऑफ द पार्टिकल्स अँड द वेटिंग लिक्विड, वेटिंग एजंट्स आर यूज. वेन यूजफुल वेन हायड्रोफोबिक पावडर्स आर सस्पेंडेड इन एक्वियस सिस्टीम. सो बेसिकली हायड्रोफोबिक पावडर्स, देन वेरियस सॉल्वंट्स विच आर यूज फॉर द फॉर्म्युलेशन ऑफ सस्पेन्शन मे बी एक्वियस ऑर नॉन एक्वियस. वॉटर फॉर इंजेक्शन इज प्रिफर्ड फॉर एज एक्वियस सॉल्वंट सिस्टम. नॉन एक्वियस सॉल्वंट्स मे बी वॉटर मिसिबल लाइक इथेनॉल, ग्लिसरीन, प्रोपिलीन ग्लायकॉल, N-beta हायड्रोक्सीथिल लैक्टामाइड, और वॉटर इमिसिबल लाइक फिक्स ऑइल्स लाइक सिसम ऑइल, पीनट ऑइल, कैस्टर ऑइल, आलमंड ऑइल, सनफ्लावर ऑइल, ऑरिनेटेड पॉपी सीड ऑइल. दीज आर यूज एज अ सॉल्वेंट. देन प्रिजर्वेटिव्स विच आर यूज फॉर द फॉर्मुलेशन ऑफ सस्पेंशन आर बेंजील अल्कोहल इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.9% टू 1.5%, मिथिल पैराबेन इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.18% टू 0.2%, प्रोपिल पैराबेन इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.02%, बेंजालकोनियम क्लोराइड इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.01% टू 0.02%, अँड थायमरसल इन द कॉन्सन्ट्रेशन ऑफ 0.001% टू 0.01%. सो दीज आर दी सम एक्झाम्पल्स ऑफ प्रिझर्वेटिव्ह विच आर यूज फॉर द फॉर्म्युलेशन ऑफ सस्पेन्शन. देन अँटी ऑक्सिडंट्स. सो वॉटर सोल्युबल अँड ऑइल सोल्युबल, टू टाइप्स ऑफ अँटी ऑक्सिडंट्स आर यूज. सो वॉटर सोल्युबल अँटी ऑक्सिडंट्स आर ॲस्कॉर्बिक ॲसिड, सोडियम बायसल्फाइट, सोडियम मेटाबायसल्फाइट, सोडियम फॉर्मल्डिहाइड, सल्फोक्झिलेट अँड थायुरिया. वाईल ऑइल सोल्युबल अँटी ऑक्सिडंट्स आर ॲस्कॉर्बिक ॲसिड, इस्टर्स, BST, दॅट इज ब्युटिलेटेड हायड्रोक्सिटोल्युन, टोकोफेरॉल. देन चिलेटिंग एजंट्स लाईक EDTA, इथिलिन डायमंड टेट्रासिटिक ॲसिड is used as a chelating agent. Then buffering agent like citric acid and sodium citrate. Then tonicity adjusting agent like dextrose sodium chloride are used for the formulation of suspension. Then next is a large volume parenterals. So next is large volume parenterals. In short, these are also called as LVP. Small volume parenterals, in short, are called as SVP, that is small volume parenterals. And large volume parenterals are called as LVP. So as name indicates, LVP, large volume parenterals. So these are the parenteral preparations, mostly intravenous preparations, which are packaged in 100 ml or more size. More than 100 ml size. Okay, a single dose injection. Now it is another important, it is a single dose. It is a single dose injection. Now it is single dose injection that is intended for intravenous use and is packaged in containers labeled as containing more than 100 ml, is called as a large volume parenteral.
एलव्हीपी इज पॅकेज इन ग्लास बॉटल्स ऑर इन लार्ज व्हॉल्यूम फ्लेक्सिबल कंटेनर्स. सो यू माइट हॅव सीन लार्ज व्हॉल्यूम पॅरेंटलस पॅकेज्ड इन ग्लास बॉटल्स ऑर इन लार्ज व्हॉल्यूम प्लास्टिक कंटेनर्स. दीज कंटेनर्स मे कंटेन 100 ml ऑर अप टू 1 or 2 liter ऑफ लिक्विड. नाउ लुक ॲट द व्हॉल्यूम, 100 ml ऑर 1 or 2 liter ऑफ लिक्विड. इट इज स्टराइल, पॅरोजिन फ्री अँड इसेन्शियली फ्री फ्रॉम पार्टिक्युलेट मॅटर. नाउ दिस इज इम्पॉर्टंट, नो अँटी मायक्रोबियल एजंट इज प्रेझेंट इन लार्ज व्हॉल्यूम पॅरेंटल. नो अँटी मायक्रोबियल एजंट्स आर प्रेझेंट. वाय? बिकॉज ॲज इट इज अ लार्ज व्हॉल्यूम पॅरेंटल, द इफ antimicrobial agents is added, then quantity may be very large. And second one, most important, as it is a single dose injection, there is no need of addition of antimicrobial agents. Then bags or bottles are used for packaging of large volume parenterals. Common uses of large volume parenteral solution are without additives include करेक्शन ऑफ इलेक्ट्रॉलाइट अँड फ्लूड बॅलन्स डिस्टर्बन्स. बघा, एखाद्याला जेव्हा जुलाब उलट्या वगैरे होतात त्यावेळेस त्याला सलाईन लावले जाते, मग इलेक्ट्रोलाईट त्याचं कमी होऊन जातं, त्यासाठी ते सलाईन इलेक्ट्रोलाईट बॅलन्स मेंटेन करण्यासाठी लावले जाते. 500 ml एक लिटरच्या सलाईन लावल्या जातात, एक लावले जाते, 2, 3, 4 असे लावले जातात. देन न्यूट्रिशन, दॅट इज टोटल पॅरेंटल न्यूट्रिशन वगैरे असेल, त्याला TPN म्हणतात शॉर्टमध्ये. ते टोटल पॅरेंटल न्यूट्रिशन वगैरे असेल तर त्यासाठी लार्ज व्हॉल्यूम पॅरेंटल यूज केलं जातं. अँड व्हेकल फॉर ॲडमिनिस्ट्रेशन ऑफ अदर ड्रग्ज. Large volume parenteral solution are packaged in containers having size more than 100 ml or more. Glass bottle with an air vent, glass bottle without an air vent, and plastic bottles or bags, sorry, plastic bags are three types of containers used for packaging of LVPs. So what are the three types of containers used for packaging of large volume parenterals? So glass bottle with an air vent, glass bottle without an air vent, and plastic bags. So these are the glass bottles. Here you can see the diagram. This is the glass bottle which is used for preparation of parenteral product. Then these are also glass bottles. These are unvented one. Then these are the plastic bottles or plastic bags. You might have seen commonly plastic bags used for providing saline solution. Okay, marathit apan mhanto saline lavle jala, saline lavli mhanje he saline. बरोबर, ते सलाईन मोठे असते, 500 ml, 100 ml, 1000 ml पर्यंत असते. अँड दीज आर द ग्लास बॉटल्स, वेंटेड ग्लास बॉटल्स. देअर आर व्हेरियस ॲडव्हान्टेज ऑफ प्लास्टिक बॅग्स ओवर अ ग्लास बॉटल्स, लाईक दे डो नॉट ब्रेक. द प्लास्टिकचे ॲडव्हान्टेजेस तुम्हाला माहिती आहे, ग्लासवरती दे डो नॉट ब्रेक, त्यांचं वेट कमी असतं, स्टोरेजला स्पेस कमी लागते, अँड लेस डिस्पोजलची स्पेस लागते. बरोबर, हॅव सम ड्रग्ज आर ॲब्झॉर्ब द प्लास्टिक. पण हे ॲडव्हान्टेज झाले, पण काय ॲडव्हान्टेज काय आहे, तर काही ड्रग काय करतात, प्लास्टिक ॲब्झॉर्ब करतात. काही ड्रग काय करतात, तर प्लास्टिसायझर जे असतं प्लास्टिकमध्ये ते लीच होतात त्या सोल्युशनमध्ये, आणि त्याच्यामुळे त्या सोल्युशनची pH वगैरे काय होऊ शकतो, चेंज होऊ शकतो. द प्लास्टिसायझर इज इन्क्लुडेड टू कीप द प्लास्टिक प्लायबल. प्लास्टिसायझर काय यूज केलं जातं, प्लास्टिक बॉटल फ्लेक्झिबल ठेवण्यासाठी प्लास्टिसायझर ऍड केलं जातं. पण ते प्लास्टिसायझर काही वेळेस काय होऊ शकतं, तुमचे डिझॉल्व होऊ शकतात तुमच्या सोल्युशनमध्ये. दुसरं म्हणजे प्लास्टिक तुमचं जे सोल्युशन ते ॲब्झॉर्ब करू शकतं. हे त्याचे काय ॲडव्हान्टेजेस? देअर आर नाव न्यूअर प्लास्टिक दॅट मिनिमाइज सम ऑफ द प्रॉब्लेम. नवीन प्लास्टिक त्याचा डेव्हलप होत आहे. प्लास्टिक बॅग्स आर अवेलेबल इन डिफरंट साईज. द मोस्ट कॉमन साईजेस आर 250, 500 अँड 1000 ml. टू हँग द बॅग ऑन ॲडमिनिस्ट्रेशन पोल, बॅग हॅज अ फ्लिप विथ अ होल इन इट ॲट द टॉप. बघा, प्लास्टिकच्या ज्या बॅग राहतात त्यांना इथं होल दिसतं, बघा फ्लॅप, हे फ्लॅप असतं, त्या फ्लॅपला इथं होल प्रेझेंट आहे, ते होलनी ती बॅग काय केली जाते, तुमच्या पोलवरती टांगली जाते. Depending on the overall size hole at the top, for indication of volume, remaining graduation marks are present on the front of the bag. Graduation mark manje 10 ml, 20 ml, 50 ml, 100 ml cha mark kiti baki rahile te. Depending on the overall size of bag, graduations are marked at 225 ml to 100 ml intervals. One of the advantages of plastic bag system is that it is collapses as the solution is administered, so a vacuum is not created inside the bag. One of the advantages of plastic bag system is that it collapses as the solution is administered, so a vacuum is not created inside the bag. बघा, प्लास्टिक बॅग जर तुम्ही बघितले असतील, यूव्ही देताना, आयव्ही देताना, सॉरी आयव्ही देताना, तर त्याच्यातून जसं सोल्युशन बाहेर येतं तसं तसं प्लास्टिक बॅग कोलॅप्स होत चालतात, चपट होत चालतात. बरोबर, तर त्याच्यामुळे त्यात व्हॅक्युम प्रेझेंट राहत नाही, आणि त्याच्यामुळे जो ॲडमिनिस्ट्रेशनचा स्पीड आहे त्याच्यावरती काही फरक पडत नाही.
ऍट वन एंड ऑफ द बॅग देअर आर टू पोर्ट्स ऑफ अबाउट द सेम लेंथ. दोन्ही खालच्या बाजूला दोन पोर्ट असतात प्लास्टिक बॅगला, त्यांना म्हणतात ऍडमिनिस्ट्रेशन पोर्ट अँड मेडिकेशन पोर्ट. तर ऍडमिनिस्ट्रेशन पोर्ट काय साठी असते, मेडिकेशन पोर्ट काय साठी असते, तर ऍडमिनिस्ट्रेशन पोर्ट ऑब्विस आहे, तुमची जी सलाईनची बॉटल आहे त्याला सलाईनचं जे तुमचं ऍडमिनिस्ट्रेशन सेट आहे, सलाईनची नळी असते बघा, ते ऍडमिनिस्ट्रेशन सेट आहे, ते सेट त्या ऍडमिनिस्ट्रेशन पोर्टमध्ये टाकलं जातं किंवा त्या ऍडमिनिस्ट्रेशन पोर्टमध्ये ते पॅक केलं जातं आणि तिथून मग ते सलाईन तुमचं बाहेर येते. आणि दुसरा पोर्ट जो आहे तो म्हणजे तुमचं दुसरं पोर्ट आहे तुमचं म्हणजे मेडिकेशन पोर्ट, त्याच्यातून तुम्ही इंजेक्शन इंजेक्शन काय करू शकता, इंजेक्ट करू शकता. टू मेंटेन द स्टेरिल ऑफ द बॅग द ऍडमिनिस्ट्रेशन सेट पोर्ट हॅज अ प्लास्टिक कवर ऑन इट, द कवर इज इझिली रिमूव्ह. ऍडमिनिस्ट्रेशन पोर्ट असते त्याच्यावरती कवर असते, ते कवर रिमूव्ह करायचं आणि तुमचा ऍडमिनिस्ट्रेशन सेट जो आहे तो सेट त्याच्यामध्ये इन्सर्ट करायचा. बिकॉज ऑफ अ प्लास्टिक डायफ्रॅगम अबाउट 1.5 इंच इन साइड द पोर्ट, सोल्युशन विल नॉट ड्रिप आउट ऑफ द बॅग थ्रू दिस पोर्ट. जोपर्यंत तुम्ही ऍडमिनिस्ट्रेशन सेट जे त्याची निडल त्या बॅगमध्ये इन्सर्ट करत नाही तोपर्यंत सोल्युशन त्यातून बाहेर येणार नाही. बघा, वेन द स्पाईक ऑफ द ऍडमिनिस्ट्रेशन सेट इज इन्सर्टेड इन टू द पोर्ट, द डायफ्रॅगम इज पंक्चर्ड अँड द सोल्युशन विल फ्लो आउट ऑफ द बॅग इन टू द ऍडमिनिस्ट्रेशन सेट. दिस इनर डायफ्रॅगम कॅनॉट बी रिसील्ड वन्स इट इज पंक्चर्ड. बघा, एकदा पंक्चर झालं तर परत रिसील होणार नाही. प्रोटेक्टिव्ह रबर टिप इज यूज फॉर कवरिंग ऑफ मेडिकेशन पोर्ट, युझिंग अ निडल अँड अ सिरिंज ड्रग्ज आर ॲडेड टू द सोल्युशन थ्रू दिस पोर्ट. मग तुमची जी पोर्ट राहणार आहे मेडिकेशन पोर्ट, त्याच्यावरती पण प्रोटेक्शन राहणार आहे कशाचं, तुमचं रबरचं. आणि त्या रबरच्या प्रोटेक्शन मधून तुम्ही या मेडिकेशन पोर्ट मधून तुम्ही ड्रग काय करू शकता, त्या प्लास्टिक बॉटल मध्ये ऍड करू शकता. बरोबर. द इनर डायफ्रॅगम इज ऑल्सो नॉट सेल्फ सिलिंग वेन पंक्चर्ड बाय निडल, बट द प्रोटेक्टिव्ह रबर टिप प्रिव्हेंट सोल्युशन फ्रॉम लिकिंग फ्रॉम द बॅग वन्स द डायफ्रॅगम इज पंक्चर्ड. द ग्लास लार्ज व्हॉल्यूम पॅरेंटल सोल्युशन बॉटल्स आर नॉट ऑफन यूज बिकॉज ऑफ द ऍडव्हान्टेज ऑफ प्लास्टिक बॅग्स. ड्रग्स विच आर इनकम्पॅटेबल विथ प्लास्टिक बॉटल्स कॅन बी गिवन इन अ ग्लास बॉटल. तर ग्लास बॉटलमध्ये कोणत्या ड्रग्स दिले जातात, ज्या ड्रग्स तुमच्या प्लास्टिक बॉटलमध्ये काय इनकम्पॅटेबल आहे. आणि दुसरं म्हणजे त्याचा ॲडव्हान्टेज काय आहे तुमचा प्लास्टिक बॉटलपेक्षा ग्लास बॉटलचा, सॉरी ग्लास बॉटलचे जास्त ॲडव्हान्टेजेस नाही प्लास्टिकपेक्षा, पण ग्लास बॉटल यूज केली जाते काही काही वेळेस का बरं, तर त्या बॉटल जे ड्रग्स प्लास्टिक बॉटलबरोबर तुमचे इनकम्पॅटेबल आहे असे ड्रग तुमचे ग्लास बॉटलमध्ये दिले जातात. व्हॅक्युम इज यूज फॉर पॅकेजिंग ऑफ ग्लास इंट्राव्हेनस बॉटल्स. दीज बॅग्स आर सील्ड विथ सॉलिड रबर क्लोजर बॅक्ड विथ ॲल्युमिनियम बँड. बघा तुम्हाला इथे दिसेल, याचे तुमचे रबरचे सील आहेत ते कशामुळे पॅक केले जातात, तुमचे ॲल्युमिनियम बँडनी. जसं तुमचं व्हायल्स असतात, व्हायल्स पॅक केलं जातं ना, ॲल्युमिनियम कवर असतं त्याच्यावरती, तसं ते पॅक केले जातात. ॲट एव्हरी 20 to 50 ml ग्रॅज्युएशन मार्क्स आर प्रेझेंट. बॉटलच्या वरती ग्रॅज्युएशन मार्क असतात, म्हणजे किती लिक्विड गेलं, किती लिक्विड बाकी राहिले बघण्यासाठी. बाय युझिंग द ॲल्युमिनियम ऑर प्लास्टिक बँड ऑन द बॉटम ऑफ द बॉटल, दीज बॉटल्स आर हँग ऑन द ऍडमिनिस्ट्रेशन पोर्ट. जसं प्लास्टिक बॅग हँग करण्यासाठी काय असतं बघा, प्लास्टिक बॅग बॅगच्या एंडला फ्लॅप असतं, तसं ग्लास बॉटल हँग करता येणार नाही फ्लॅपनी. सो तर ग्लास बॉटल हँग करण्यासाठी काय असतं, बाय युझिंग द ॲल्युमिनियम ऑर प्लास्टिक बँड ऑन द बॉटम ऑफ द बॉटल, दीज बॉटल्स आर हँग ऑन द ऍडमिनिस्ट्रेशन पोर्ट इन एन इन्व्हर्टेड पोझिशन. तर इन्व्हर्टेड पोझिशनच्या खाली प्लास्टिक बँड असतात, ते उलटे करून ती बॅट बॉटल लटकवलेली असते तुमच्या फोनवरती. मग सोल्युशन अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ ग्रॅव्हिटी फ्लो फ्रॉम द प्लास्टिक कंटेनर्स टू द पेशंट थ्रू अन ऍडमिनिस्ट्रेशन सेट. ग्रॅव्हिटीमुळे ते सोल्युशन ड्रॉप बाय ड्रॉप खाली पडतं तुमच्या आय व्ही सेटमधून. टू रिलीव्ह द व्हॅक्युम ॲज द सोल्युशन लिव्ह द ग्लास बॉटल्स, एअर मस्ट बी एबल टू एंटर द कंटेनर. आता प्लास्टिक बॅग पाहिजला तर त्या सेल्फ कोलॅप्सिबल असतात, त्यात एंटर गेली एअर गेलीच पाहिजे असं काही नाही, एअर गेली तर त्या कोलॅप्स होऊन जातात, पण ग्लास काही कोलॅप्स होत नाही. ग्लास ग्लास बॉटल जर कोलॅप्स झाली नाही तर ते ड्रॉप बाय ड्रॉप जे तुमचं आय व्ही सोल्युशन पडतं ते पडणार नाही. मग काय करावं लागेल, तर त्या ग्लास बॉटलमध्ये तुम्हाला एअर काय करावं लागेल, एंटर करावं लागेल. टू रिलीव्ह द व्हॅक्युम ॲज द सोल्युशन लिव्ह इन द ग्लास बॉटल्स, एअर मस्ट बी एबल टू एंटर द कंटेनर. सम बॉटल्स हॅव एअर ट्यूब्स बिल्ड इन टू द रबर क्लोजर फॉर दिस पर्पज. कमर्शियली मेनी डिफरंट एलयूपी सोल्युशन्स आर अवेलेबल. सम ऑफ दिस सोल्युशन्स आर सोडियम क्लोराईड सोल्युशन, डेक्स्ट्रो सोल्युशन, रिंगर सोल्युशन, लॅक्टेट रिंगर सोल्युशन. ऐकलेलं असेल तुम्ही डेक्स्ट्रो सोल्युशन, सोडियम क्लोराईड सोल्युशन वगैरे वगैरे वगैरे. हे जनरली इलेक्ट्रोलाईट बॅलन्स मेंटेन करण्यासाठी यूज केलं जातं. व्हेरियस कॉम्बिनेशन ऑफ डिफरंट स्ट्रेंथ ऑफ सोडियम क्लोराईड अँड डेक्स्ट्रो सोल्युशन आर अवेलेबल.
दॅट इज 5% डेक्स्ट्रोज अँड 4.45% सोडियम क्लोराईड, 5% डेक्स्ट्रोज अँड 0.2% सोडियम क्लोराईड. सो दी डिफरंट कॉम्बिनेशन्स आर अवेलेबल. देन नेक्स्ट इज लाईव्ह फ्लेज प्रोडक्ट. ऑलरेडी आपण पावडर्स जेव्हा बघितल्या, स्टराईल पावडर्स, त्याच्यामध्ये लाईव्ह फ्लायशन म्हणजे काय ते बघितलं होतं. सो लाईव्ह फ्लायशन इज अ प्रोसेस ऑफ स्टॅबिलायझेशन इन विच सबस्टन्स इज फर्स्ट फ्रोझन अँड देन द क्वांटिटी ऑफ द सॉल्व्हंट इज रिड्यूस बाय सब्लिमेशन, दॅट इज प्रायमरी ड्राईंग स्टेज, अँड देन डिसॉर्प्शन, दॅट इज सेकंडरी ड्राईंग स्टेज, टू व्हॅल्यूज दॅट विल नो लॉंगर सपोर्ट बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी अँड केमिकल रिएक्शन. तर लाईव्ह फ्लायशनमध्ये काय केलं तर बघितलंय, सो तुमचा ड्रग असेल तो लिक्विड फॉर्ममध्ये प्रेझेंट असतो, तो -50 डिग्री सेल्सिअस स्टोअर केला जातो, फ्रीज केला जातो. बरोबर, त्यासाठी फ्रीज ड्रायर वापरला जातं. ते फ्रीज केल्यानंतर व्हॅक्युम अप्लाय केला जातो. व्हॅक्युम अप्लायमुळे त्या वेळी जरी टेम्परेचर कमी असलं तरी त्यातलं जे वॉटर आहे ते वॉटर काय होऊन जाईल, तुमचं इव्हॅपोरेट होऊन जाईल. ही जी होल प्रोसेस त्याला म्हणतात फ्रीज ड्राईंग किंवा लाईव्ह फ्लॅशन, आणि त्याच्यामुळे आपल्याला ड्राय पावडर भेटते. लाईव्ह फ्लॅशन इज कॅरीड आउट युझिंग अ सिम्पल प्रिन्सिपल ऑफ फिजिकल सब्लिमेशन. सब्लिमेशन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे. सो सॉलिड, जेव्हा तुम्ही फ्रीज ड्रायरमध्ये तुमचं लिक्विड सॉलिड फॉर्ममध्ये कन्वर्ट करणार, आईसमध्ये कन्वर्ट करणार, तर आईसमध्ये कन्वर्ट केल्यानंतर तुम्ही जेव्हा व्हॅक्युम अप्लाय करणार तर आईसमधून ते लिक्विड फॉर्ममध्ये न जाता डायरेक्ट वेपर फॉर्ममध्ये जाईल, सब्लिमेशन होईल. ट्रान्झिशन ऑफ अ सबस्टन्स फ्रॉम सॉलिड टू द वेपर स्टेट विदाउट फर्स्ट पासिंग थ्रू द इंटरमिजिएट लिक्विड फेज इज कॉल्ड सब्लिमेशन. लाईव्ह फ्लॅशन इज परफॉर्म ॲट टेम्परेचर अँड प्रेशर कंडिशन्स बिलो द ट्रिपल पॉईंट. बरोबर, ट्रिपल पॉईंट ऑफ वॉटर नंबर 5 मागच्या वर्षी बघितलंय, टू एनेबल सब्लिमेशन ऑफ आईस, टू एनेबल सब्लिमेशन ऑफ आईस. दिस प्रोसेस इज सुटेड फॉर ड्राइंग अ थर्मोलायबल कंपाउंड एज एंटायर प्रोसेस इज परफॉर्म ॲट लो टेम्परेचर अँड प्रेशर बाय अप्लाइंग व्हॅक्युम. ज्या सबस्टन्सचं डिस्ट्रक्शन होतं टेम्परेचरमुळे, जे थर्मोलायबल सबस्टन्स असतं त्यांचं ड्राइंग करण्यासाठी तुम्हाला लाईव्ह फ्लॅशन प्रोसेस किंवा फ्रेश ड्राइंग प्रोसेस काय असते, युजफुल असते. द कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट ऑफ वॉटर वेपर बिटवीन द ड्राइंग फ्रंट अँड द कंडेन्सर इज द ड्राइविंग फोर्स फॉर द रिमूव्हल ऑफ वॉटर ड्यूरिंग लाईव्ह फ्लॅशन. लाईव्ह फ्लॅशनची प्रोसेस इन डिटेल बघितलं तुम्हाला अजून डिटेलमध्ये समजेल. ऑब्जेक्टिव्ह ऑफ लाईव्ह फ्लॅशन प्रोसेस, बायोलॉजिकल ऍक्टिव्हिटी ऑफ प्रोडक्ट इज प्रिझर्व. जर थर्मोलायबल प्रोडक्ट असेल तर त्याची ऍक्टिव्हिटी प्रिझर्व केली जाते. प्रोडक्ट वेट इज रिड्यूस सो दॅट द ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट इज लोअर्ड. ऑब्विसली तुमचं लिक्विड प्रेझेंट राहिलं तर वेट जास्त राहील, पण लिक्विड जर काढून घेतलं फक्त पावडर ड्राय पावडर ठेवली तर वेट कमी राहील आणि ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट पण कमी लागेल. त्यानंतर शेल्फ लाईफ ऑर स्टॅबिलिटी ऑफ प्रोडक्ट इज इम्प्रूव्ह. ऑब्विस आहे, वॉटर जर प्रेझेंट राहिलं तर डिग्रेडेशनचा प्रॉब्लेम होईल, पण वॉटर रिमूव्ह केलं तर शेल्फ लाईफ काय होऊ शकते, इन्क्रीज होऊ शकते. थर्मोलायबल मटेरियल्स कॅन बी ड्राईड बाय दिस मेथड. स्टराईल अँड ॲक्युरेट डोसिंग इन टू द फायनल प्रोडक्ट कंटेनर इज ऑप्टेन. ॲक्युरेट डोसिंग याच्यामुळे ऑप्टेन होते. देन प्रोसेसिंग फंडामेंटल प्रोसेस स्टेप्स आर. लाईव्ह फ्लॅशनच्या फंडामेंटल प्रोसेसिंग स्टेप्स कोणकोणत्या बघा. सो पहिल्यांदा फ्रीझिंग करायचं. फ्रीझिंग केल्यामुळे काय होणार, टेम्परेचर कमी होईल आणि तुमचं जे लिक्विड आहे ते सॉलिड फॉर्ममध्ये कन्वर्ट होईल. सेकंड व्हॅक्युम. व्हॅक्युम इज अप्लाइड आफ्टर प्रोडक्ट इज फ्रोझन. दिस एनेबल्स द फ्रोझन सॉल्व्हंट इन द प्रोडक्ट टू वेपराइज विदाउट पासिंग थ्रू द लिक्विड फेज, अ प्रोसेस नोन ॲज सब्लिमेशन. मग व्हॅक्युम अप्लाय करून काय होईल, डायरेक्ट सॉलिडचं कन्वर्जन तुमचं वेपर फॉर्ममध्ये होईल. नंतर थर्ड स्टेपमध्ये तुमचं हीट अप्लाय केलं जाते. हीट अप्लाय केल्यावर काय होईल, सब्लिमेशनची प्रोसेस फास्ट होईल. त्यानंतर कंडेन्सेशन. सो टू रिमूव द वेपराइज सॉल्व्हंट फ्रॉम द व्हॅक्युम चेंबर, लो टेम्परेचर कंडेन्सर प्लेट्स आर यूज विच कन्वर्ट द बॅक हीट बॅक टू द सॉलिड. दिस कम्प्लीट द प्रोसेस. मग तुमचं जो वेपर फॉर्ममध्ये कन्वर्ट झालेलं आहे, तुमचं लिक्विड आहे, सॉरी सॉलिड जे वेपर फॉर्ममध्ये कन्वर्ट झालं, त्या कंडेन्सर प्लेट राहतात फ्रीज ड्रायरमध्ये, त्या कंडेन्सर प्लेटला ते वेपर टच झाल्या का त्या परत सॉलिडमध्ये काय होतील, कन्वर्ट होऊन जातील ऑटोमॅटिकली, म्हणजे ते लिक्विड परत तुमच्या प्रोडक्टमध्ये एंटर करू शकत नाही. ते ह्या सगळ्या स्टेप्स आहेत, फ्रीझिंग, व्हॅक्युम, हीट ॲप्लिकेशन अँड कंडेन्सेशन. देन फ्रीज ड्राय प्रोडक्ट कॅरेक्टरिस्टिक्स. दिस प्रोडक्ट हॅज सफिशियंट स्ट्रेंथ, युनिफॉर्म कलर, सफिशियंटली ड्राय असता, पोरस असता, महत्वाचं म्हणजे स्टराईल असता, फ्री ऑफ पायरोजन अँड पार्टिक्युलेट मॅटर असता, केमिकली स्टेबल इन ड्राय कंडिशन ॲज वेल ॲज रिकन्स्टिट्युटेड स्टेट. ॲडव्हान्टेजेस ऑफ लाईव्ह फ्लॅशन, रिमूव्हल ऑफ वॉटर ॲट लो टेम्परेचर, कमी टेम्परेचरला रिमूव्ह होतात त्याच्यामुळे थर्मोलायबल मटेरियल्स कॅन बी ड्राईड, हेन्स थर्मोलायबल मटेरियल कॅन बी ड्राईड. देन कम्पॅटेबल विथ असेप्टिक कंडिशन्स. असेप्टिक कंडिशन बरोबर, ही प्रोसेस काय तुमची कम्पॅटेबल आहे. देन मोर प्रिसाईज फील वेट कंट्रोल, युनिफॉर्म डोसिंग तुम्हाला ऑप्टेन होतं. त्यानंतर स्टरिलिटी कॅन बी मेंटेन, स्टरिलिटी मेंटेन होते. अँड रिकन्स्टिट्युशन इज इझी, इझिली काय होतं ते रिकन्स्टिट्युशन तुमचं प्रोडक्टचं केलं जातं. तर हे होते तुमचे डिफरंट फार्मास्युटिकल पॅरेंटरल प्रोडक्ट्स.
बरोबर. नेक्स्ट लेक्चरला आपण बघू कंटेनर्स अँड क्लोजर्स विच आर यूज फॉर द प्रिपरेशन ऑफ पॅरेंटरल विच आर यूज फॉर द पॅकेजिंग ऑफ पॅरेंटरल प्रोडक्ट.